गोपाळा दिलो पूर्व दिशेला गुलाल उधळणी गुलाल ज्ञानदीप लाविला भूपदीपक नैवेद्य असाहा. नमस्ते. नमस्ते. आता किती वाजले सकाळचे? आता 7:30 झाले वाटतं. 7 वाजले सकाळचे. किती वाजले? 7 वाजले. 7. हां आता सकाळी 7 वाजता पण बघा माणसं सर्व रेडी झालेत. माणसं तर सकाळी आपली माणसं 3:30 वाजल्यापासूनच आम्ही तयार आहे. झोपले 2 वाजता उठले 3 वाजता. हा. सर्व रेडी झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत इकडे? घाणा भरायचा आहे. घाणा भरायचं आहे. त्यासाठी मी पण लागणार आहे आणि हा पण बघा हा पण उठला सकाळ सकाळी. चल आपल्याला आतमध्ये जायचं ना. आजी कुठे? आजी आजी वरती आहे. गाणं बोलायला यायला सांग. तिघांनी घातलं. आता देवाला हलत चढवली. आता बाहेर. आम्ही तोरणातून जाणार आहे. नंतर येताना येऊया. आहे माहिती असतं तर आम्हाला माहित नसतं. नाही बाबू तोरणात नाही. मावशी कुठे? गाणं बोला. आपले सिंगर आलेले आहेत पाठी उभे. आता देवाला हलत चढवून आहे ना तर तुळशीला हलत चढवतात आहे. तिसऱ्या टायमाला आपण मुरत पेढीला हळद चढवायची. गायक ऐसे तोरणातून एंट्री करवलीच्या बातम्या. पहिला नंबर तिसरा नंबर आमचा तिसरा डब्बा आहे. 5वा डब्बा. 1 2 3 4 5 मावशीचा 6वा डब्बा. एकदम ह्याच्यातच तुम्ही इलेक्शनची लाईन ती तसं झालं. आता बसायचं. पाच वेळ कर आवड न्यायची जास्त. ती हलत नाही आता लावायची. हलत लागू व्हायचं जरा आधी राहू त्याची मग माईक लावायचं आहे ना. आता आम्ही हे सर्व झाल्यावर आम्ही दोघं अंघोळ करायला जाणार आहोत. हा. ताई हळद लावते. या 5 जणांनी हे करा. ताई इकडे बघ. मन राधा जो वासवा कंडी भाताचा घरच्या गोताचा आता इथे घाणा भरायचा कार्यक्रम चाललेला आहे. आता जे माझ्या पूर्वी हातात येईल, 1 हातात जाणार कंडी सर्व. भात. अजून खाली कर. घाना जो बोरीला घरच्या सर्व टाकलेलं आहे आपण त्याच्यात. सुवळचणी. धर आता हात लाव आता दोन्ही पण हात लावशी चला. घाना जो बोरीला घरच्या गोताचा. अंगोलीला पप्पूच्या. किती गरम आहे बघ ना पाणी होती. चला सर करवले पुढे वा. पहिली झाडी करवली. आता इथे बघा पाणी हवं विश्वान. तिथे आम्ही बाहेर आलेलो आता मला अंघोळ घालणार आहे. ह्याला पण घालणार आहे. केलवान बोलायचं. केळवण करणार आहे. केलवान बोलायचं. एवढा पण घ्यायचो पाठ बसलाय का बघ. काय पण कधी पण तुझ्या तयारी राहायचं तुझं आता. हाय एक वाट आधी टेस्ट करून नाही तर करू दे. आता 4 तांबे 4 जणांनी पकडले. 5 आहेत का? साईडला तिकडे वहिनी
नवऱ्याला केलवान हळदीचे मंडपाचे दारी नवऱ्याला केलवान हे बघा खाली काय ताईचं झालं ताईचं काम झालं हा बस आता आता पत्ता पाणी पाच आंबे एकदम होता आणि केस दुखून दे चांगले आणि हे कर काय चांगला चोला कर हलत आता चोल पटना आधी घेतले पाहिजे पाठ थांबा होता सर्व चोला काय चोलायचं ते चोला पाहिजे हा होता का कर आता तू स्वतःहून कर उभा उभा राहा आणि काय असं हे घे पाणी अंगावर थांबा अशी बालदी पाटावर राहा पाटावर राहा आणि पाणी घेतो हा, घे घे पाणी चोल चांगले गावी करतो गावाला करतात ना आंघोळ तसं करतोय केलवण केळवण नाही ते हे केळवण आहे आंघोळ नाही टॉवेल बघ टॉवेल आहे ना या झालं बस झालं नाही सर्व घे, आंघोळ कर. पाणी संपव तांब्या खाली ठेवून असं बस नाही हात धुत. आणि तुझा मित्र आलाय बघ दोस्त मुंबईशी आया मेरा दोस्त दोस्त को सलाम करो रात को खाओ पिओ दिन को आराम करो आया मेरा दोस्त मुंबईतच आहे तो दोस्त को सलाम करो तर त्याला बराच वाटलाय लोक मजा करतात हा चालत नाही भटा काय पुढे गेलेला पाठीवरचा भट दिसतोय भट कॅमेरा आहे ना मी पकडलाय बघा हा इथे आहे बघ. कॅमेरा मी पकडलाय मी बोलले मी आज कॅमेरा पकडलाय घे टॉवेल घे टावेल दे आता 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 नाही दाखव आता कपडे चेंज करायचे तुला ये इथेच कपडे कुठे टॉवेल लावायचा आहे कपडे कुठे हा हे कपडे घरात नाही नको आता आरत करताय इथे हे बघ कोण आहे तो पुढे जाऊन दे तू पाटला काका इकडे बघ ना तू पुढे जा वाट जाऊ आता इथे नीम नेतात ना तर हे नेणार आहे आणि भाई आपल्या भाई त्यांना काठी डायरेक्शन वाजू कर हा पाच वेळ काठी वाजू. कोणती गेट लाव ना आता तो पप्पूचा नीम काढून घेऊन गेलेत आता चल आता बस आता तू हे कपडे बाहेरच काढायचे हे कपडे घरात नाही घ्यायचे आता इथे आंघोळ करून झाली आहे माझी कपडे काढून पण झालेले आहे सर्व संजय पण हातात परत आता ये बाकी बाई राईट टर्न तिथे माझा केळवण झालं आणि आता तुला आतमध्ये घरात जाताना ताई दार धरून बसली आहे हम्म तुला ताई विचारेल दादा निम गेला काय हा, तर मी म्हणणार गेला वडिलांच्या पुण्याने गेला असं बोल. हा. तीनदा वाढ वडिलांच्या पुण्याने गेला हा, तीन बोलायचं हा, मी म्हणतो वरती हा. वरती दरवाजात नको इथेच राहा निम गेला काय विचार निम गेला काय विचार दादा निम गेला काय दादा का पप्पू बोलू हा बोल काय पण बोल पप्पू निम गेला काय पप्पू नीम गेला काय वाढ वडिलांच्या पुण्याने निम गेला हा तीनदा बोल बोल वाढ वडिलांच्या पुण्याने निम गेला परत बोल तू थांब वडिलांच्या थांब पप्पू तुझं नाही ताई तीनदा विचारेल तू तीनदा सांग पप्पू नीम गेला काय वाढ वडिलांच्या पुण्याने निम गेला नीम गेला काय वाढ वडिलांच्या पुण्याने निम गेला चल थांबा हे आता थांब हे बाजूला इथे ये ह्याच्यावर ना हा पाय टाक पाय टाक ह्याच्यावर इकडे टाक इकडे टाक करो घे ये. आंघोळ तर झाली आता कपडे घालायचे थांब गडबड नाही करायची शास्त्र लय बरीच आहे तू थांब जरा हे निम नेण्याला आपण देतो बरं? हे काय सांगा नेम नेणारा मामा असतो ना त्याला ही भेट द्यायची अशी
शर्ट पीस आणि नारळ. नारळ आणि शर्ट पीस. हा मी कपडे घालायचे ना लग्नाचे? लग्नाचे कपडे घालायचे ना? नाही आधी साधे घाल. हे बाबा साधे घालायचे. साधे घालू? सहा काढा सहा. जवाब दाखव. वड्यात दाखव जायला काय खीर. एक ताट सेम ताट आहे ना? म्हणजे आता आरती करणार आहेत ना म्हणून हे घातले. हा थोडं ते पुढे घे. आता हे आपण काय करतोय? लवकर जरा बाबा टिका लावायला. इकडनं हा टिकवला जरा. अरे झाली पाच. एक असली तरी बस. आणि काजळ तुला पाहिजे तेवढं ठेव. नाकावर टोपण्याला बोलवशील काय? हाय थोय तर. काय देऊ ते बघ. मी काय पिते दाखव. नारळ पाणी. नारळ पाणी. एवढा मोठा कार्य काय नाही तर खायचं दिसतंय, टाळायचं. आता इथे आपलं सर्व कार्यक्रम झालेला आहे. आता जो नवऱ्याचा पोशाख आहे म्हणजे जे आपल्या वेडिंगमध्ये लग्नाला मी घालणार आहे ना, तो इकडून मला घालून जायचा आहे. तो आता मी सर्व घालतो आणि आता कॅमेरा ताई पकडेल. आता इथे बघा आपलं जे शेरवानी आहे ती इथे आहे. इथे दिल पण आपली बसलेली आणि आपलं बघा शेरवानी इकडे. दिलू नाही ना. अरे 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 अरे. आणि इथे बघा आपली शेरवानी. मस्त आहे. हे बघा आणि इथे आपले बोट वरती करते. थोडा मध्ये वरती कर. काढ बटन काढ. इथे काढलेत. हे आपण आतलं लाल वाला घातलेला आहे सलवार. सलवार. आतमध्ये एक नॉर्मल टी शर्ट घातलेलं आहे. त्या एंगेजमेंटला काय घातलेलं माहिती आहे ना, झाकण मारा मित्रमंडळ. ती टी शर्ट कशी जरा जाड आहे ना, म्हणून ही जरा पातळवाली घातलेली आहे. आणि कसं माहितीये ह्याच्या आतमध्ये जरा काहीतरी असं पाहिजे ना. आता ते कसं घाम बी मला तर ते चिकटायचं आणि ते कसं लागत बसेल ना. आतमध्ये का टोचायला पण नको. हो बरोबर. आणि तिकडे आपली दिल बघा झोपलेली आहे. ठीक आहे रेडी. आता हे घालायचं कसं माहिती, पाठी कोणतरी घालायला हवाच. हो मग मी दोन्ही हात घाल, दोन्ही हात जाऊ दे तरच फायदा आहे. जेव्हा मी फर्स्ट टाइम ट्राय केले होते ना त्या दुकानात, म्हणजे जेव्हा बुक करायला गेलो होतो तेव्हा माझी बॉडी साईज जास्त होती. तेव्हा मी 77 किलो होतो. आता मी 74 किलो आहे. मग आरामात ते फिट झाले, एकदम बसलेत ते व्यवस्थित. आता सैल झाली जरा. म्हणजे नाही, एकदम बरोबर बरोबर आहे झालं. ते. त्यावेळी बरोबर टाईट आहे. मी बोललेलो जास्त पण टाईट त्यावेळी नको. कसं ट्रॅव्हलिंग झाली होती आणि खूप काय होतं ना, म्हणून लठ्ठ झालं होतं, जाड झालं होतं. आता एकदम व्यवस्थित आणि फिट वाटतंय. हे पण लावायचं बघ, हे पण लावायचं. हे असं इकडे पीठ आहे त्याला. आता केवढी जाड करायची, केवढं हे करायचं ते आता आम्ही करतोय. हे दिसलं पाहिजे बघ खालचं. खाली हे खाली आहे. बॉर्डर दिसली हे पाहिजे. बघ हे खाली आहे बघा. बॉर्डर दिसली पाहिजे. बॉर्डर बरोबर. चला ते आता हे झालं. आता छोटासा टिला हा, आता हे झालंय रेडी. आता ते मंडवले बांधताय ना तुम्ही, बांधताय ना ते टोपी घालायची. टोपीवर बांधताय. आता इथे ऑलमोस्ट कपडे सर्व घालून झालेले आहेत. मम्मी पण रेडी आहे. पण मम्मी तू चेंज कर ना साडी. तिकडे हॉलमध्ये. हा, तर माझ्याबरोबर सुरुवातीला 4-5 माणसं येतात, तर त्यामधली आपली मोठी बाई पण आहे माझ्याबरोबर. आणि मम्मी आणि ताई हे नंतर येते बरोबर ना. सुरुवातीला ही पण असणार आपल्याबरोबर ना, करवली. आता इथे आपल्या भटजींचा पाकिट जो आपल्याला भटजींना द्यायचा आहे ते एक रेडी करून ठेवायचं आहे. बाकी आपले हे टोपी, मंडवळे, आपले शूज आणि ओढणी.